What's up everybody, this is Sagar Kamra and welcome back to yet another video of our channel. आज का ये vlog थोड़ा अलग होने वाला है क्योंकि हम जा रहे हैं तिकोना फोर्ट और मैंने डिसाइड किया है कि आज का ये वीडियो मैं मराठी में करूँगा, तो लेट्स रोल इट. कसरे मुंडे बऱ्यातना स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणार आहोत तिकोना. पूर्वीच्या काळात वापरात यायचा आजूबाजूच्या गडांवर लक्ष ठेवण्यासाठी. तर आमची राईड ऑलरेडी सुरू झाली आहे. आम्ही 6 वाजता निघालेलो आमच्या राहत्या घरापासनं आणि आता जवळपास 20 किलोमीटर पुढे आल्यानंतर रस्त्याने जाता तुम्हाला बघायला मिळेलच काय सुंदर ते नजारे. आणि रस्ते पुण्याचे तुम्हाला माहितीच आहे, माझ्या प्रत्येकच व्हिडिओमध्ये तुम्ही जवळपास पुण्याचे रस्ते बघत असाल. पुण्याचा एक ॲडव्हान्टेज असा आहे की सभोवताल गडे आहेत, कारण तुम्ही बघताय जिकडे नजर जातीये तिकडे गडच गडे. मागच्या वेळेला तानिनी घाटात जाताना सुद्धा ह्याच रस्त्याने आलो होतो, पण तो मान्सून मधला सीन होता आणि त्यावेळी सुद्धा ही जागा खूपच सुंदर दिसत. तर आपण प्रत्येकदा ब्रेक घेऊन निघलेलो आहोत आणि हे आमची आज ट्रेक करणारी मंडळी हे ग्लुकोज लेवल वाढवण्यासाठी. तर पौड गावातनं राईड येतो आणि राईड घेतल्यानंतर सरळ जायचं तिकोना मिळेल आपल्याला. पुन्हा एकदा आपला नाश्ता चहा संपलाय आणि आपण पुढे गडाकडे निघलो. असे बरेच पूल आपल्याला पाहायला मिळतील. बाकीची जी पर्वतरांग आहे खूपच सुंदर दिसते. गावाकडे बघा मजाच येते ना, गावातली सकाळ म्हटलं की म्हशी त्या येणारच चरायला जाणार आहे. आणि तसं या गडावर आम्ही पहिल्यांदाच चाललो. राजगड, रायगड, सिंहगड, त्यानंतर लोहगड, हे 4-5 गड झाले आहेत माझी. त्यानंतर तिकोना बऱ्याच दिवसाचा करायचा होता, यावेळी ठरवलं आज तिकोना करायचा आणि त्याच बेताने आम्ही निघलो आहे तिकोनाकडे. सफर तिकोनाची करायला, सफर नाही ट्रेकच असेल. सफारी बोट पाहिजे वॉटर. अरे बाबा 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 बाबा, 7:15 वाजले असतील, 6 निघलेलो. रस्ता थोडा आणि जास्तच खराब आहे, म्हणजे 30 गेलो की नुसती झटकी लागतात बघा. तर आपण कोळवणच्या महामार्गावर आहोत आणि हा महामार्ग खूपच सुंदर आहे, म्हणजे रस्ते अगदीच खराब आहेत. खरं सांगायचं झालं तर जवळपास मागचा 5-6 किलोमीटरचा पॅच तर नुसता असाच आहे, फक्त थोडं रस्ते व्यवस्थित करायची गरज आहे, बाकी सुंदर आहे. गड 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 बघा गड किती आहेत. मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक हो, बरोबर आहे. रस्ता खूपच सुंदर गेला आता. ए पौर्णाला काही हो? अच्छा नाही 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 नाही, हा तोच पॉइंट आहे आपला तिकोना पिकनिक पॉइंट आहे. तिकोना पिकनिक पॉइंटच्या नावाखाली बनलेलं आहे असं काहीतरी आहे. टेंट वगैरे लावले तर म्हणजे टेंट वगैरे राहून लावून तुम्ही रात्रीला राहायला येऊ शकता असं मला वाटतं. त्या बाजूला बघाल पाण्याच्या तिकडे पलीकडे, तर तिकडे तुम्हाला टेंट्स वगैरे दिसतील आणि तो तिकोना पिकनिक पॉइंट. ती बघा पवना लेक, तिथे पण कॅम्पिंग होतं रात्रभराचं आणि तिथे वेगवेगळे पॉईंट्स आहेत जिथे आपण जाऊन रात्रभर थांबू शकतो. मी लास्ट टाइम गेलो होतो, माझे फॅमिली मेंबर्स आलेले. लुक ॲट दिस, जरा बघा काय सुंदर दिसतं आहे. इथून त्यांच्या तिकोना आपले सहर्ष स्वागत करत आहे. तर तिकोनाच जे गाव आहे तिथनं खालून आपण जाऊ शकतो. हे बाबा जाऊ दे ना, रस्ते थोडे परत खराब होत आहेत. गड बघा कसला सुंदर वाटतोय खालनं.
पायथ्याला बऱ्याच गोष्टी मिळतील तुम्हाला, पाणी, पार्किंग, खायच्या जागा सगळं आहे तिथे. गडावर जाण्याचा रस्ता, तर आपण पोचलोय पायथ्याला. तर गाडी तिथे लावल्यानंतर गडावरची चढाई आपण चालूच करणार आहोत. तर ती चालू करायच्या अगोदर इथे काय काय पाहायचं आहे आणि या गडाचा काय जो इतिहास आहे तो इतिहास आपल्याला या पुढच्या बोर्डमध्ये इथे तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाईल की या गडाची हिस्ट्री काय आहे, इथे कोणकोण राहिलं आहे, कसं राहिलं आहे आणि कोणत्या कोणत्या गोष्टी पाहायच्या. टोटल 12 गोष्टी लिहिल्यात, आपण पूर्ण 12 गोष्टी बघण्याचा प्रयत्न करूयात आज. मी बघील आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल, बाकी रस्ते जे आहेत ते असे सुरू होत आहेत. 40 मिनिटात कंटिन्यू केलं तर पोहोचू शकतो, पण मला नाही वाटत आम्ही कंटिन्यू जाणार आहे. वनाज आम्ही कंटिन्यू जाणार आहेत काहीची गॅरंटी नाही. काय मंडळी, कंटिन्यू जायचं? कंटिन्यू जाऊया, फक्त थांबत जाऊया. तर आम्ही कंटिन्यू जाणार आहे, फक्त थांबत जाणार आहे. तर आताशी फक्त एक स्टेज पूर्ण केली आहे, बरंच जायचं बाकी आहे आणि जवळपास सगळी थोडीफार थकलेली आहेत. तर आम्ही थोडा वेळ थांबायचं, पाणी वगैरे प्यायचं ठरवलं आहे. बाकी जे व्ह्यूज आहेत ते काही असे आहेत. इकडे जाणार आहेत आपण. कॅम्पेनवाली साईड ह्या बाजूला आणि पावना डॅम त्या बाजूला. जसं जसं आपण गडाच्या अगदी जवळ पोचतोय तसं तसं एक एनर्जी, एक चांगली फिलिंग यायला लागली. तेव्हा ना तुम्हाला महाराष्ट्रातल्या कुठल्याही गडावर गेल्यावर ही फिलिंग नक्कीच येणार, कारण जागाच इतक्या सुंदर आहे त्या. हे सगळं आपण चढत चढत आलो आहे आणि इथे एक लिटरली दगडी पॅच आहे. एकाच गडामध्ये अशी कोरलेले रस्ते आहेत आणि इथे जाताना बरेच लोक आपल्या बाजूने जातात, काही गडावरून येत आहेत आणि आपण वर जातो. जर मागे बघितलं खूप सुंदर असं निसर्ग बघायला मिळतो आपल्याला. बरं भाई, कसं लग रहा है? कडक. कैसे लग रहा है? अरे मस्त. मी मराठी अप्रतिम. अप्रतिम. आणि मला सुद्धा मजा येते. कसलं सुंदर वाटतंय ना. हा पहिला जसा गड बघितलाय ज्याला एक छोटा जो आपला वाड्याला दरवाजा असतो ना त्या पद्धतीचा एक दरवाजा बनलेला आहे. माहिती काढल्यानंतर असं समजलं की हा दरवाजा नुकताच गड संवर्धन करणाऱ्या संस्थेमार्फत लावण्यात आलेला आहे. गडाच्या या भागाला देवाडे म्हणतात, म्हणजे गड प्रवेश मार्गावर नेमलेल्या पहारीकरांचे विश्रांती करण्याचे ठिकाण. गडावर जाताना सगळ्यात आधी लागतो वेताळ दरवाजा. हाच तो वेताळ दरवाजा. इथे एक बुरुज आहे त्याचा, छोटासा, अगदी छोटासा बुरुज आहे. बट ते सोडून आता किल्ला एवढाच राहिलेला आहे. गडावर जाताना चपेटदान मारोती हे एक मंदिर लागले. पुढचा रस्ता इथे आहे. इथे असं पहाडामध्ये कोरलेलं मंदिर आहे, त्याच्या पुढे एक तळ आहे. चला त्या मंदिराकडे जाऊन येऊ आपण. जाण्याचा रस्ता अतिशय छोटा असा आहे. इथे एक पुजारी सुद्धा दिसतात. जय श्रीराम. पहिले गडाच्या जोडणीसाठी चुन्याचा वापर करण्यात यायचा आणि तो चुना या घाण्यामध्ये बनत होता. तर आता आपण जाणार आहे बाले किल्ल्याकडे. आणि जसं मगेश सांगितलं, बाले किल्ला कायम कठीण असतो चढण्यासाठी. तर हा रस्ता आहे, आपण चढूया तिथून. हो, अगदी सरळ आहे. इथेच नाही तर वर दरवाज्यातनं सुद्धा, या बुरुजाच्या आतनं जो जातो तो सुद्धा सरळच दिसतोय. बाले किल्ल्याचा दरवाजा आणि तिथन सुद्धा एकदा गर्दन होऊन सरळ वर आहे. इथे पाण्याची टाकी किंवा विहीर आणि काही गुफा बघायला मिळेल. त्यांचा दूर राहतो ना कॅमेरा घेऊन पडून तुझा तिरपा झाला. हा आता ठीक आहे. आता रेकॉर्डिंग कंटिन्यू सुरू आहेच. तर असू द्यात, आपण चढूयात या पायऱ्या. पायऱ्या छोट्या आहेत पण जाणं शक्य आहे. जर मागे बघतोय तर खरंच खूप खोल अशी दरी वाटते. हे पकडून जरा इझी पडत आहे. <laughs>
मला आता कधी कधी विचार येतो इतक्यावर ही लोक आणत कसं असतील सामान. तर गडावर एक पिण्याचा पाण्याचा स्रोत आहे, पण तिथे जायसाठी आपल्याला या बुरुजाजवळून इथनं यायचं आहे. आणि बाकी जो रस्ता आहे तो असा आहे, त्यासाठी अशा केबल्स दिलेल्या आहेत आणि आपल्याला काळजीपूर्वक जावं लागतं तेवढंच. बाकी ते गुफा वगैरे आहे, इथे काही रूम्स आहेत, इथे पाण्याची टाकी आणि इथे सुद्धा पाण्याची टाकी आहे. आणि ही पाण्याची टाकी लोक पाणी पिण्याकरता वापरतात. आवाज कसला घुसतोय ना इथे. वा, छत्रपती शिवाजी महाराज की. भारी, आज लोक नव्हते तरी आपली गर्जना खूप गाजली. आय थिंक आता हे शेवटचंच असेल. इथे या पायऱ्या चढून आपण वर जाणार आहोत. अरे बापरे, काय सुंदर आहे ना. आणि थोडं डिफिकल्ट पण आहे, तोल गेला तर खालीच म्हणताना त्यांनी ह्या केबल्स लावल्या असाव्यात. वितंडेश्वरांचं मंदिर आहे आणि पाण्याची पोळी आहे. गडाच्या अगदी सुरुवातीला आपले मावळे बसलेले आहेत आणि हे काय करतात तर गडावर येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाची माहिती ते लिहून ठेवतात. ते कशासाठी असतं सर? हे तुमच्या सेफ्टीसाठी. गडावर ते किती लोक भेट देतात त्याची एक नोंद राहते आपल्याकडं. पण थोडंसं की गडांवरती संवर्धनाचं काम श्री सिंधुदुर्ग संवर्धन संस्था 13 वर्षाला काम करते. अच्छा. तर गडावरती किती लोक भेट देतात त्याची एक नोंद आप ठेवतो इथं, जेणेकरून की किल्ल्याचं संवर्धन व्हावं या दृष्टिकोनातून. जाताना तुमचा एक फीडबॅक घेतो की किल्ला तुम्हाला आम्ही केलेलं संवर्धनाचं काम हे कसं वाटलं, ते एक फीडबॅक घेतो सर आम्ही. ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. जय शिवराय. जय शिवराय. गडावर अगदीच वर आलेलो आहे आणि जो व्ह्यू आहे तो हे गड. आणि जर आजूबाजूला बघितलं, सुंदर ना. मला सुद्धा मजा येते आणि मी अपेक्षा करतो तुम्हाला सुद्धा मजा येत असेल. थोडा वेळ इथे टाइम स्पेंड करणार. इथे एक टाका सुद्धा आहे आणि एकदा वर जाणार, तिथे फोटोज काढणार आणि मग परत परतीचा प्रवास सुरू. तर गडाच्या वर आल्यानंतर जुन्या वास्तूंचे काही अवशेष दिसतात इथे. ते सोडून असं कुठली बिल्डिंग वगैरे असं काही नाही आहे. गडा खालून वर येतपर्यंत गडामध्ये कोरलेले काही वास्तू तशाच आहेत. आणि याला, या गडाला 3 कडा आहेत म्हणून याला त्रिकोणा म्हणतात, 3 कोने. त्रिकोणावर येऊन भरपूर आनंद असा झाला. फक्त दुःख एकाच गोष्टीचं आहे की आपले जे वास्तू होते ते आता जसे तसे राहिले नाही. ते फक्त आता ट्रेक म्हणून यायचं म्हणतो आहे आपण. पण जर या वास्तू जसत्या तर आणि काय मजा आली असती नाही, जर जशा त्या तशा जपल्या गेल्या असत्या तर. ते या गडावर आलो आहे म्हटल्यावर इथलं एक दर्शन झालं पाहिजे की नाही पूर्ण गडाचं. तर पुढचा टाइम लॅप्स बघा. तर आपला गड झालेला आहे फिरून आणि या सुंदर गडाच्या या नजाऱ्यांसोबत हा व्हिडिओ एंड करूयात. मी अपेक्षा करतो की आपल्याला हा मराठी व्हिडिओ, हा मराठी माझा पहिला ट्राय आवडला असेल. तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला हा आजचा मराठमोळा व्हिडिओ कसा वाटला. याच्या पुढे अधेमध्ये कधी करायचं होतं. तर यासोबत आपण हा व्हिडिओ करतो आहे खतम. चला बाय बाय, भेटूया पुढच्या नवीन लोकेशनवर.